नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गावडे चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो बघा, 11 दिवसाचे गणपती गेलेले आहेत आणि आम्ही 1 महिना मच्छी खायची नाही हा निर्धार केला होता. तो आम्ही पूर्ण केलेला आहे आणि उद्या आम्ही जाऊन मच्छी आणणार आहोत. तर सुरेखा, उद्या काय मच्छी घेऊन येऊ? आता उद्या आज गणपती गेल्यानंतर उद्या जी भेटेल ती म्हणजे आता जी आवडेल ना तुम्हाला आणि जे मच्छीवाल्याकडे जी भेटेल ती आणायची. तर मित्रांनो बघा, उद्या तुम्ही चांगलीच मच्छी घेऊन येणार आहे. चांगली म्हणजे ज्या भरपूर नाही, आम्हाला काही जास्त खात नाही, आम्ही थोडीशीच खातो. आम्ही दोघंच जण खातो. त्यामुळे उद्या मी पहिली मच्छी घेऊन येणार आहे आणि मस्तपैकी उद्या काहीतरी मच्छीची रेसिपी बनणार आहे. तर चला, उद्या तुम्हाला मच्छीची रेसिपी मच्छी आणल्यानंतरच दाखवतो. चला मग उद्या सकाळी आपण भेटूया. सुरेखा, गणपतीनंतर आपण आता पहिल्यांदाच मच्छी आणतोय, तर काय विशेष काय बेत आहे? आज तुम्ही मच्छी आणले तर हा आहे हलवा आणि हे आहेत बोंबील. अच्छा. बोंबील फ्राय करणार आहे आणि हलव्याचं थोडेसे फ्राय करणार, थोडंसं आमटी बनवणार, सार. अच्छा. तर मित्रांनो बघा, आता आम्ही गणपतीनंतर पहिल्यांदाच आता मच्छी खायला सुरुवात करतोय. तर बघा, तुम्हाला आता शॉर्टकटमध्ये रेसिपी आम्ही दाखवतोय. बघा आता काय किती प्रकारची मच्छी बनवणार आहेस? 2 प्रकार आहेत ना, तर 3 प्रकार करायचे आहेत आपल्याला. अच्छा. तर हे मी आता हलव्याचे पीस बाजूला करते. कारण ह्याला मीठ लावायचं आहे. अच्छा. वेगवेगळं ठेवायचं आहे ना, त्यामुळे हे हलव्याचे पीस मी इकडे ठेवले. अच्छा. आता ह्याला आपण सगळं हे लावून घेऊ सगळं, आता मीठ मसाला वगैरे सगळं. मित्रांनो आता मॅरिनेशन करून घेते बोंबलाचं. हे बोंबील आहे, त्याला मीठ लावते. हे मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकते आणि हा आगळ कोकमाचा रस, तो आगळ लावून ठेवते. याला जरा बोंबील आहेत त्याला 1 तास लागायला लागतं, म्हणजे कडक व्हायला वेळ लागतो. त्यामुळे त्याला आपण आगळ लावून ठेवू. तर बघा मित्रांनो, ही रेसिपी आम्ही तुम्हाला ऑलरेडी दाखवलेली आहे. पण आता आम्ही बरेच दिवसाची गॅप पडली आहे. बरेच दिवस आम्ही व्हिडिओ बनवत नव्हतो, कारण गणपतीचा उत्सव चालू होता, लोकांना बघायला वेळ नव्हता, म्हणून आपण व्हिडिओ करत नव्हतो, नाही ना? आता करू ना. तर आता आपण मध्ये मध्ये व्हिडिओ करत जाऊ. मित्रांनो, या आता सुरुवातीला आपण आठवड्यातून 2-3 व्हिडिओ टाकत होतो. आता आपले व्हिडिओ लेट येत जातील, नाही का? एवढे फास्ट येणार नाही आहे, कारण मला पण वेळ नाही आहे, तिला पण वेळ नाही आहे. त्यामुळे 15 दिवसातनं किंवा 8 दिवसातनं एक तरी व्हिडिओ आपल्याला येत जाईल. याला तर पाणी सुट्ट आहे, पण या आगळच्या पाण्यामध्येच राहू दे, जरा कडक व्हायला. त्याला जरा लागलं पाहिजे आगळ चांगला. तर हे मी असं ठेवून देणार आहे बोंबील. बरोबर. असं हे आगळ चांगला लागू दे त्याला. किती वेळ ठेवणार आहे सगळं? 1 तास तरी ठेवायला पाहिजे. अच्छा. मग हे सगळं पाणी ओतून टाकायचं, असं साईडला येणार, मग ते आपण ओतून टाकू आणि नंतर मग बोंबील आपण फ्राय करायचे. त्याला मसाला वगैरे नंतर लावणार. आता फक्त आगळ, मीठ आणि हळद लावून ठेवू. म्हणजे थोडं मॅरिनेशन केलेलं आहे. हा, मॅरिनेशन म्हणजे त्याला नंतर मसाला वगैरे नंतर लावायचा, आपण फ्राय करते वेळी. अच्छा. तसंच आता याला पण लावून ठेवू, हलव्याला पण सेम प्रोसेस. मीठ, मसाला, हे मीठ, आगळ आणि हळद. हलव्याला वेळ नाही लागत, हलवा होईल अर्ध्या तासात. अच्छा. फक्त बोंबील जरा 1 तास चांगलं त्याला ते कडक व्हायला लागतात ना, म्हणून त्याला थोडं जास्त वेळ लागतो. मित्रांनो, मी गणपतीनंतर पहिल्यांदा करतोय नॉनव्हेज. यांनी कोणीच खाल्लेलं नाहीये. प्रोसेस सेम आहे बोंबीलची आणि हलव्याची, फक्त वेगवेगळे का तर त्याचं टेस्ट वेगळी असते, ह्याची टेस्ट वेगळी, म्हणून आपण वेगवेगळे ठेवायचे. आपण ह्याच्यातून नंतर आपण जे आमटी बनवणार ना, त्याला थोडे पीस बाजूला घ्यायचे, मग रस्सा बनवणार. हो, रस्सा, आमटी नाही, रस्सा. आगळ टाकू. सेम प्रोसेस आहे. तर टेस्ट वेगळी असते ना प्रत्येकाची, म्हणून ते वेगवेगळं ठेवायचं.
तर ह्याला पण चांगलं जरा आगळ वगैरे लागू दे. तर चला आता नंतर आपण डायरेक्ट बनवते वेळी बघूया. हे वाटण कशासाठी घेतलंयस? हे आता आपण मच्छीची सार बनवणार ना, ग्रेव्ही बनवणार त्याच्यासाठी आहे. तर हे आहे ओलं खोबरं, ही आहे लाल मिरची, बेडगी मिरची असते ना, ती थोडी मी गरम पाण्यात टाकली होती आणि त्यामुळे मऊ आता करून घेतली. थोडासा कांदा घेतलाय अर्धा, 7-8 लसूण पाकळ्या, थोडंसं बडीशेप, जिरं आणि धने आणि 1 टोमॅटो घालणार आहे. एवढं हे वाटण करून घेणार आहे आणि त्यात मिक्सरला लावून आणि वाटण करणार, बारीक एकदम बारीक वाटून घेणार. ठीक आहे. दुसरे आता काय बनवायला घेतलंयस? सार बनवूया आपण. तर मित्रांनो बघा, तर मच्छीचं ती सार बनवते. तर त्यासाठी आता फोडणीला हे घेतलाय. ही आहे थोडीशी लसूण ठेचलेली, कढीपत्ता आणि थोडासा कांदा. ही लसूण आहे बघ, कढीपत्ता आणि कांदा, ते आपण आता फोडणीला टाकू. थोडीशी लाल होऊ दे, जास्त नाही, थोडीशी कलर बदलू दे लसूणचा. कांदा टाकू आपण. लसूण भाजत आली आहे, आता कांदा टाकू आणि आता कढीपत्ता टाकू. कढीपत्ता अगोदर टाकला नाही, तेलातून चांगला होता. थोडासा कांदा लाल होत आला की आपण वाटण टाकू. हे वाटण करून घेतलं आपण. मग जे साहित्य घेतलं होतं ना, त्याचं हे सगळं वाटण करून घेतलं. आता वाटण टाकू त्यात आपण फोडणीला. हो. रस्ता बनवतो त्याचं वाटण आहे. बघा मंडळी, काय कलर आलाय त्याला. थोडक्यात आपण त्याला मालवणी मच्छीचं सार म्हणतो. थोडं पाणी टाकणार आहे. मिक्सर जे भांडं आहे ना, हे ते धुवून मी त्यात पाणी टाकणार आहे. बघा साराला आता उकळी आली आहे. हे बघा चांगलं उकळत आहे. आता अजून शिजलं पाहिजे. तर आता आपण त्यात मीठ टाकू. मीठ नाही टाकलं आहे, 1 चमचा मीठ टाकते. तुमच्या चवीनुसार टाका मीठ. आणि हलव्याची मच्छी आहे ना, आता थोडंसं हलव्याला वास येतो ना, म्हणून हे आपण त्यात त्रिफळ टाकणार आहोत. त्रिफळ आहेत, 5-6 त्रिफळ आहेत. हे त्रिफळ टाकणार आहे. आणि आता टाकायचं आहे कोकम टाकायचं आहे बघा. काही जण चिंच टाकतात, इकडचे लोक चिंच टाकतात, पण आपण कोकम टाकतो. जास्त नाही कोकम टाकायचं, आंबट होतं सार. टोमॅटो टाकलेला असतो ना आपण, म्हणून 4-5च टाकायचे कोकम. आता आपण यात मच्छी टाकायची. आपल्याला मच्छी टाकायची. मच्छी टाकते मी आता. मच्छी म्हणजे काय जास्त नाही, आपण तुम्ही ह्याच्यात सारातली जास्त खात नाही ना, 3-4 तुकडे टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. आता हे 5-6 मिनटं उकळू दे. झाकण ठेवते आणि जरा ती मच्छी थोडीशी शिजली पाहिजे ना. तर मित्रांनो, अशा प्रकारे मच्छीचं थोड्या वेळ तयार होईल. तयार झाल्यावर तुम्हाला दाखवतो. आता आपण हे सार झालेलं आहे, बघूया. बघा छान उकळी आली आणि शिजलंय पण. मंडळी, मस्तपैकी हलव्याचं सार तयार झालेलं आहे. हलव्याचं सार बघा, मस्त कलर आलाय कसा. तर आता मी गॅस बंद करते आणि आता आपण बोंबील आणि परत ते हे आहेत ना हलव्याचे पीस. तर मित्रांनो बघा, आता हे फ्राय करण्यासाठी बोंबील मॅरिनेटिंग करून ठेवलेले आहे. हलव्याचे तुकडे आणि हा तिने घेतलेला रवा. त्याच्यात थोडासा मसाला टाकला आहे मी. मीठ, मसाला थोडासा. रवा म्हणजे सगळा रवा नाही आहे, रव्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ आहे आणि त्यात मीठ टाकलं आणि मसाला टाकला.
आणि असं हे रवा मिक्स करून घेतलाय. तर चल आता तिला फ्राय करते वेळी बघूया आपण. लगेच आता चला आता हे आपण ना फ्राय करूया. ह्याला मगाशी आपण हळद मीठ आणि आगळ कोकम आगळ लावलेला, तर थोडंसं पाणी सुटलं होतं ना, तर पाणी मी ते ओतून टाकलं. आता थोडंसं अजून त्याला आगळ लावू आपण. हातावर मी थोडासा घेते, जास्त नाही हाता लावायचा, आंबट होतो. आणि थोडंसं असं आगळ लावते, सगळ्या पिसांना लागला पाहिजे. मग कशी लावलास तो निघून मगाशी गेला. निघून पाण्यातून निघून जातो ना, पाणी सुटतं ते. पाणी सुटतं, त्यामुळे तो निघून गेला. काही लोक डायरेक्ट त्याला लावतात हो. सगळं आणि फ्राय करतात, पण आपण त्याला मीठ आणि आगळ आतमध्ये लागत नाही चांगला, तर मित्रांनो आमची पद्धती खूप वेगळी आहे. या पद्धतीने करून बघा. म्हणून आपण अर्धा पाऊण तास हे त्याला लावून ठेवलं होतं सगळं. तर आता आपण थोडंसं अजून त्याला मीठ आणि मसाला लावू थोडंसं. मी थोडं थोडं लावायचं, आता जास्त नाही लावायचं कारण पहिलं लावलेलं आहे, त्यामुळे असं थोडं थोडं मसाला वगैरे मीठ लावायचं. अस्सल मालवणी फील येणार तुम्हाला. मसाले टाकते आता मी. थोडीशी हळद, हे लाल तिखट मालवणी मसाला, आणि थोडी धने पावडर. हे आता सगळं आपण लावून घेऊ व्यवस्थित आणि फ्राय करू. हे बघा हे आता झालेले आहेत. तर मित्रांनो बघा मॅरिनेशन झालेलं आहे हलव्याचं झालं. आता आपण बोंबील करू आता तसे. आता हे फक्त आता आपण रव्यावर ते घोळवायचे असे आणि फ्राय करायचे. आता हे बोंबील आहेत, त्याचं पण मी तसंच केलं. सगळं पाणी सुटलं होतं ना, कारण बोंबील एक तर ओले असतात, जास्त पाणी असतात. हा पाणी असतं. तर ते मी सगळं आता याला आगळ लावलेला, कोकमाचा रस, मीठ लावलं होतं, तर ते सगळं पाणी सुटलं होतं, तर पाणी मी ओतून टाकलं. आता परत थोडं त्याला लावू. सेम प्रोसेस करायची. फ्राय करायला सेमच प्रोसेस असते, बोंबीलची काय आणि हलव्या मच्छीची काय. तर त्याला सगळं आपल्याला, कारण हे जास्त ओले असतात म्हणून ते कडक व्हायला वेळ लागतो, म्हणून त्याला थोडं 1-1.5 तास. म्हणजे बोंबील मध्ये पाणी जास्त, पाण्याचं प्रमाण जास्त असतं, ते निघून गेलं पाहिजे. काही लोक दाबून ठेवतात ते पाटा वरवंटा वगैरे काय असेल ना, पाटा वगैरे, तर त्याच्या खाली ठेवतात. काही जण लिंबू पिळतात. पण आपण कोकमचं आगळ लावलं त्याला. आगळ परत थोडासा, थोडं मीठ टाकू. हळद टाकली, थोडी धने पावडर टाकते. आणि हा मालवणी मसाला टाकते. पण तसे सेम प्रोसेस आहे. हे असं मिक्स करायचं चांगलं. ते थोडं कडक व्हायला वेळ लागतात, हे भाजायला पण. ठीक आहे, घे करून ते व्यवस्थित. आपण फ्राय करू. सगळ्या हे पण झाले, तर आता आपण फ्राय करायला घेऊ. तर मित्रांनो बघा दोघांचे मॅरिनेशन झालेलं आहे. इकडे हलव्याचं झालेलं आहे आणि इकडे बोंबीलचं. आता तिने पॅन ठेवलं आहे, तव्यावर ठेवला. हा स्पेशल मी मच्छी फ्राय करायलाच वापरते, बाकी अशाला इतर वापरत नाही. स्पेशल मच्छीसाठी. मच्छीसाठीच, म्हणजे वास बाकीच्या भांड्यांचा वास लागायला नको ना, म्हणून फक्त मच्छीसाठी वापरते. तर आता मी तेल टाकलं. आता हा रवा घेतलाय, रवा तांदळाचं पीठ वगैरे त्याच्यात घोळवून मी फ्राय करणार आहे. बघा ते हलवा फ्राय करू. असं दाबून थोडं लावायचं व्यवस्थित, सगळीकडनं चारी बाजूने लागलं पाहिजे. हे बघा.
एका वेळेला किती तुकड्या ठेवणार आहेत फ्राय करायला? तवा मोठा असल्यामुळे जास्त राहतात, 7-8 पीस जास्त राहतात. मित्रांनो बघा, गणपती गेल्यानंतर आम्ही आमचा पहिला बेत आहे मच्छी. आज मस्तपैकी जेवणार आम्ही उपवास सोडून. हा उपास म्हणजे मच्छीचा उपवास धरलेला तो, मच्छी न खाण्याचा महिना. महिनाभर मच्छी न खाण्याचा उपवास धरला होता. तो आज आम्ही सोडणार आहोत. तर बघा यात अशा पद्धतीने हे सगळ्या मच्छीला फ्राय करून घेणार आहे. फ्राय करून घेणार आहे. सगळे बसतील, आपले हलव्याचे पीस आहेत ते सगळे बसणार. कारण तवा मोठा आहे ना, आणि कशाला वाया घालवायचं, एकत्र होतात तर सगळं एका वेळेला बसतात सगळे. तर एका साईडने घे आता हे फ्राय करून, आपण दुसऱ्या साईडने त्याला दाखवू. मित्रांनो बघा, आता एका साईडने झाले फ्राय, दुसऱ्या साईडने फिरवते. एका साईडने झाले का फ्राय? एका साईडने झाले का, दुसऱ्या साईडने पलटी केल्यानंतर हे दुसऱ्या बाजूने करायचे. आता काय आता जोरात बोल, प्रेक्षकांना ऐकायला गेले की पाहिजे. तर तुझ्याच नातेवाईकांच्या कमेंट येणार. जरा ती सर्दी खोकला झाल्यामुळे घसा बसलेला आहे, त्यामुळे आवाज स्पष्ट येत नाही. हे बघा, आता एका बाजूने झाले, आता हे एका दुसऱ्या बाजूने 5 मिनिटं दुसऱ्या बाजूने भाजायला पाहिजे, चांगले भाजले पाहिजे. बघा मित्रांनो, असे आता हलवा फ्राय झालेला आहे. आता नंतर तुम्हाला बोंबील फ्राय करतो मी दाखवतो. आता आपण त्याच तव्यावर ती मच्छी फ्राय केली, ती काढून घेतली हलव्याची. आता आपण त्याच तव्यावर बोंबील फ्राय करणार आहे. तेल टाकते, बोंबीलला जरा जास्त तेल लागतं. मित्रांनो हे बघा, यात बोंबील घेते आधी फ्राय करायला. बोंबील आहे ते आता आपण फ्राय करू. सेम मग असं किती बाकी सगळं सेम असतं, प्रोसेस सेम, फक्त वेगवेगळे का करायला, मिक्स नाही करायचे. कारण बोंबीलची टेस्ट वेगळी, हलव्याची वेगळी, मग ते एकमेकाची टेस्ट बिघडते. तर आपण आता हे असे फ्राय करून घेऊ. बोंबील जरा बारीक गॅसवर भाजले ना ते चांगले कडक होतात. काही लोक त्याचं आमटी पण बनवतात, जसं आपण आता हलव्याचं सार बनवलं ना तसं सार पण बनवतात. ओल्या बोंबलाची मुलाची आमटी, म्हणजे आपण कधी नाही ते खाल्लेले आहेत, आपल्याला नाही आवडत ते सार. लोकांना जसं आवडतात प्रत्येकाची चॉईस. पण बोंबील फ्राय केलेलेच चांगले लागतात. कडक होतात ना, त्यामुळे कडकच चांगले लागतात. ते मऊ मऊ लागतात, नाही तर कधी खाल्ले नाही, पण दिसतात त्याच्यावरून कळतं आपल्याला. सेम मगाशी आपण जसं हलवा फ्राय केलाय तशात ते बोंबील फ्राय करून घेते. चला आता आपण मग ते फ्राय झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो दोन्ही डिशमध्ये घेऊन कसे झाले. आणि सार बघा मंडळी, ही आपली फिश थाळी तयार झालेली आहे. हा आहे हलवा फ्राय, हे आहे बोंबील फ्राय, हे आहे मच्छीची कढी हलव्याची, हा भात आणि ज्वारीची भाकरी आहे. ही अशी फिश थाळी तयार झाली आहे. तर बघा, ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही रेसिपी करून बघा आणि आम्हाला कमेंट करून कळवा कशी झाली आहे ती. धन्यवाद.